कुठलं सर आपलं कोड? माडा कोड. माडा कोड. गजानन काळे. काय सर आपला अनुभव? मी माझ्या मुलाला 3 ते 4 वर्षापासून सरांची ट्रीटमेंट करत आहे. पूर्वी वारंवार 8 दिवसाला 15 दिवसाला आजारी पडत होतो. म्हणजे तू कसं म्हणजे त्याला ऍडमिट केल्याशिवाय तो बरा होत नव्हता. तो आता सरांकडे आल्यापासून म्हणजे मला दवाखान्याची जायची जास्त आवश्यकता पडत नाही. तो त्याची इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. त्याच्या हातून जो ह्युमिनिटी म्हणजे त्याची जी त्याची चेहरा पण बदलला ना सर? म्हणजे चेहरा बदललाय. मला वाटतं तुम्ही सलाईन लावायला पण इकडे येत आहे, बरोबर? ते कसं भयामध्ये फरक जाणवतोय? काय जाणवतोय तुम्हाला चांगला फरक आता ह्या गेल्या 2-3 वर्षामध्ये? अगोदर इतकं किरकिर करायचं की आम्हाला बसून देत नव्हता खाली. आता आजारी पडल्यावर थोडा असं असतो तर घरी मग चांगला खेळतो. त्याचा खेळ एकट्याचाच चाललेला असतो. जेवायचं तेवढं जेवतो, खातो, पितो, खेळतो. अगोदर जेवत नसायचं, उलटी काढायचं सारखं जेवण. अगदी सलाईन लावायला पण तुम्ही अगदी होमिओपॅथी डॉक्टरकडे येताय? म्हणजे हा अनुभव कसा वाटतो तुम्हाला? म्हणजे होमिओपॅथिक देता तुम्ही मला सलाईन लावायला पण तुम्ही ह्याच ठिकाणी हे करता, ह्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? महत्वाची तुम्हाला त्याची केस हिस्ट्री माहिती आहे. तुम्हाला त्याला माहिती आहे त्याला कसं हाताळायचं आणि त्याला कोणत्या वेळेस कशाची आवश्यकता आहे. त्यानुसार मग म्हणजे ह्या गोष्टी त्याचे जे महत्वाचं म्हणजे नसा आहे त्या दुसऱ्या कोणालाही सापडत नाही. सलाईन लावायचं म्हणतात ते तुम्हाला माहित आहे की बाबा त्याला कशा पद्धतीने ते सलाईन लावली पाहिजे, हे झाली पाहिजे. त्यानुसार तुम्ही त्याला ते सलाईन लावताय, ती बरोबर सलाईन आउट जात नाही, त्याला व्यवस्थित ते चढतंय. अच्छा, म्हणजे होमिओपॅथिक औषध देता म्हणजे बरोबर ना ताई? म्हणजे आपल्या औषधांनी समज वाढली, खेळायला लागला, आणि दुसऱ्याकडे आपण होमिओपॅथी बरोबर ॲलोपॅथीचे सलाईनचा पण सपोर्ट घेतोय. म्हणजे व्हिटॅमिन फक्त देतोय आपण.